आणि मला बऱ्याच लोकांच्या कमेंट आल्या की 10,000 सबस्क्रायबर आता कंप्लीट झालेत, तर सेलिब्रेशनचा व्हिडिओ कर. तर थोडंसं मी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करेल. सेलिब्रेशन म्हणजे केक कटिंग वगैरे हे तर नॉर्मली करतातच, बट बघू. आणि करेल पण थोडासा वेळ लागेल. तर आता इव्हिनिंगचं टायमिंग आहे आणि मी बनवते मॅगी. मनवा आणि मी मॅगी खाणार आहे. पंकजना मॅगी जास्त आवडत नाही. ॲक्च्युली आम्ही जास्त मैद्याचे पदार्थ खातच नाही, पण मला आणि मनवाला मॅगी आवडते, तर कधी कधी आम्ही बनवतो. आणि थोडंसं वेगळ्या पद्धतीने मी मॅगी बनवते, तर ते शेअर करणार आहे मी. आणि नंतर थोडंसं मला आवरावरी करायची आहे. काय केलं बाबू? पेन्सिलचं लागलंय ना? मनवा पेन्सिल खराब करते, पेन्सिल शार्प करून करून उगीचच वाया घालवते. अजून टीचरला नाही सांगितलंय, सांगायला पाहिजे है ना? मग करशील का आता? वाया घालवशील का पेन्सिल? सॉरी बघ. सॉरी. लहान मुलांचं असंच चालतं. आणि पूर्ण पेन्सिलचा कचरा पण पूर्ण सगळ्या घरभर आहे आणि पेन्सिल पण सगळ्या अशा छोट्या छोट्या करून ठेवलं. तिला काय मज्जा वाटते त्याच्यात काय माहिती, पण थोडंसं त्यांना पण किंमत कळाली पाहिजे वस्तूंची. असं खराब करून नाही चालत ना. मॅगी खायची? चल बनव. आणि आज पंकज बाहेर आहेत जेवायला, सो संध्याकाळी काही स्वयंपाक नाही. मी खिचडी वगैरे करेल आता मॅगी खाल्ल्यानंतर, नाही तर दूध पण घेतो आम्ही कधी कधी. खिचडी खाशील संध्याकाळी मुगाच्या डाळीची? पण पप्पांना बाहेर नाही जाऊन द्यायचं. पप्पांना पेशंट बघायला जायचंय सोन्या. ते बाहेर खाल्लं ना, त्यांची फ्रेंड येणार आहे, त्यांना पेशंट बघायला जायचंय तिकडे. मग येता येतं जेवण करून येणार ते. आपण लोक खूप पार्टी करू घरी, चालेल का? तिला तिचे पप्पा कुठे सोडून जाणार असतील तर तिला खूप असं अनसिक्युअर वाटतं, त्यामुळे ती अशी म्हणते आपण दोघं करू पार्टी. मॅगीची पार्टी करायची. तू फ्रेंडशी बोलते का? हा बोल. हाय. स्वाब पाड़ी में गई थी कल और और ये तुझे आज मैं बनाएगा रे और घर पे सो इकडे कढईमध्ये मी थोडंसं तूप घातलेलं 1 चमचा आणि त्याच्यात थोडे जिरे आणि कांदा थोडासा लाल करून घेतलाय. आणि जे तूप असतं, जिरे असतं, त्याची फोडणी मॅगीला खूप छान लागते. आणि तुम्हाला हवं असेल त्याच्यात टोमॅटो पण टाकू शकता तुम्ही. तर मी याच्यात फक्त कांदा घातलाय. तूप, जिरे आणि कांदा घातलाय. आता कांदा थोडासा परतलाय. आणि कांदा परतल्यानंतर यात मी मसाला आणि मीठ घालणार आहे. मग पाणी, मॅगी आणि कोथिंबीर. आता मी किचनमध्ये आली आहे. थोडीशी मॅगी बनवणार आणि मनवा इकडे व्हॉइस ओव्हर करतीये. दिसत नाही येते आणि हे करणार आहे. दिसत नाही नुसतं बोलणार आहे. आवाज होणार पण बस तर एवढं हाव असली तर पुढे म्हणजे काय नाही ना. सो आता नाही पाणी ये बरं ग्लासमध्ये व्यवस्थित जा, व्यवस्थित पडशील.
अजून पाहिजे सोनी, थोडंसं आण. ग्लास नको तसं करू. थोडंसं पाणी देते का? त्या क्लिप्स मिळतात त्या ऑलवेज ज्या आहे आपण फोडलेल्या पॅकेटला लावून ठेवायचं, कारण की आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत ना, तर वस्तू सादळतात. जर खूप इतके मोठे मोठे डबे नसतात मग आपण एकाच डब्यात सगळं सामान ठेवतो. तर ह्या क्लिप्स ज्या आहेत त्या बऱ्या पडतात लावायला. पडेल ती बाटली खाली उतर. डास पण येतात खिडकीला. सो आज मी हेअर वॉश केला, कारण की मी मागच्या काही दिवसांपासून थोडंसं हेअर ट्रीटमेंट चालू आहे माझी आणि काही घरगुती प्रोडक्ट्स मी वापरते किंवा काही आहेत ते मी तुम्हाला नंतर जसा इफेक्ट होईल तर नंतर मी तुम्हाला सांगेल की कोणतं मी वापरलं. माझं जर हेअर फॉल व्हायचं थांबलं तर मी नक्की सांगेल की कोणता शॅम्पू आणि कोणतं ऑइल वापरलं आहे. बट आधी मला ट्राय करू द्यात, कारण की सगळ्यांना सगळं सूट होतं असं नाही आणि अजून पण केस ओले आहेत त्यामुळे असेच ठेवलेत. आणि माझे केस ऑलरेडीच खूप पातळ आहेत आणि आता हेअरफॉल होतोय बोरच्या पाण्यामुळे. तर आता मी प्यायचं पाणी चालू केलं केसांना वापरायला. आणि म्हणून सगळ्या घरात हे फक्त एवढं हॉलमधलं झालं, सगळ्या घरात पसारा घालून ठेवला. आता मॅगी तयार होते, तोपर्यंत मी आवरून घेते आणि मग दिवा पण लावायचा, दिवाबत्ती करायची.
सो मी मॅगी वगैरे खाल्ली आणि मनवानं पण ऑमलेट खाल्लं परत, कारण की थोडीशी मॅगी खाल्ली तिने आणि नंतर म्हणाली की मॅगी नको आता ऑमलेट पाहिजे. मग एक ऑमलेट खाल्लं तिने 2 अंड्यांचं आणि मग राहिलेली सगळी मॅगी मला खायला लागली. मग नंतर काही खिचडी वगैरे मी बनवलीच नाही, मॅगीमध्येच खूप पोट भरलं आणि थोडंसं ऑमलेट खाऊन ती परत थोडंसं दूध पण पिली आहे. तर दूध पण निम्मं तसंच ठेवलं आहे, मॅगी निम्मी तशीच ठेवलेली, पण ऑमलेट खाल्लं. ऑमलेट फेवरेट आहे तिचं, ऑल टाईम फेवरेट आहे, केव्हाही ती खाऊ शकते. बट फक्त सोमवारी आणि गुरुवारी देत नाही मी तिला, थोडंसं तरी. आणि ऑमलेट काही भाजी जर आवडीची नसेल ना तर ऑमलेट मी देते तिला. बऱ्याच वेळा ती रेग्युलरली रोज म्हटलं तरी ती खाते आणि त्यातून प्रोटीन्स मिळतात, त्यामुळे ते चांगलंच असतं. आणि आजचा ब्लॉग आय थिंक आता खूप छोटा होणार आहे, कारण की मी इव्हिनिंगपासून स्टार्ट केलेला आणि आत्ता मी जवळजवळ मध्ये 2 तास उद्याच्या व्हिडिओचं एडिटिंग करत बसलेले, त्यामुळे डोळे पण हे झालेत, मोबाईल आणि लॅपटॉपनं डोळ्यांना पण त्रास होतो. आणि आता झोपायचीच वेळ झाली आहे, मनवा तर झोपलीच आहे. हे बघा. आणि दिवसभर इतक्या उड्या मारते, दुपारी बिलकुल झोपत नाही आम्ही आणि आम्हाला पण झोपून देत नाही. ती नाही झोपली तर मला पण झोपता येत नाही आणि त्यामुळे तर आता आजचा ब्लॉग मी इकडेच एंड करते. खूप छोटासा झाला असेल, बट आय होप तुम्हाला आवडेल आणि भेटूयात आता सोमवारच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.